चलिए शुरू करते हैं। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल। तर बघू शकता मित्रांनो, डेमो बघून तुम्हाला कळूनच जाणार की आजचा व्हिडिओ मित्रांनो खरंच खूप जबरदस्त झालेला आहे। आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम जबरदस्त नवीन शेकीपैकी ते ॲड केलेले आहे। आणि तुम्हाला सुद्धा काही अशा प्रकारचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर जो आजचा व्हिडिओ आहे हा तुम्ही पूर्ण बघा। आजचा जो व्हिडिओ मित्रांनो हा आपण ट्रेंडिंग सॉन्गच्या बीटसीन्सवरती केलेला आहे। आणि तुम्हाला सुद्धा काही अशा प्रकारचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप मध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता। त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा। जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो हे 50 लाईक हे तुम्ही नक्की कंप्लीट करा। आणि मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आले असतील त्यांनी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते। त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो आजचा जो मटेरियलचा जो झिपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला 2 स्टेपमध्ये दिलेला आहे। त्यासाठी जो आजचा व्हिडिओ आहे हा तुम्ही पूर्ण बघा। आणि मित्रांनो तुम्हाला जर ट्रेडर्स एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो। त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला मित्रांनो कुठल्याच प्रकारे टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया। त्या अगोदर मित्रांनो तुम्ही आजच्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या। जरा सी दिल में दे जगह, जरा सा अपना ले बना, जरा सा ख्वाबों में सजा। मित्रांनो काही अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एक ॲपची आवश्यकता लागेल, ते ॲप अलाइट मोशन। आणि मित्रांनो मी जे यूज करत आहे हे आहे प्रो व्हर्जन। प्रो व्हर्जन म्हणजे कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे ॲपचा जो वॉटरमार्क असतो मित्रांनो हा तुम्हाला इथं बघायला मिळत नाही। हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल। जॉईन झाल्यानंतर मी एक मेसेज पिन केलेला आहे, त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता ती तुम्हाला अलाइट मोशनची लेटेस्ट व्हर्जनची डाउनलोड लिंक मिळून जाणार। त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन इझिली डाउनलोड करू शकता। तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळा आपण जे सर्व मटेरियल सेंड करत असतो त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा। तर सिंपली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक आहे बिटमॅप प्रोजेक्ट आणि एक आहे शेकीपॅक प्रोजेक्ट। हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहेत। जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार। तर सिंपली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा। बिटमॅप प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल। तर सिंपल तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती इथे क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे। आणि मित्रांनो आपल्या मटेरियलसोबत मी एक ऑडिओ दिलेला आहे, तर तो ऑडिओ सिंपली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता तो सिंपली आपण ऑडिओ इथे ॲड करून घेऊया। ऑडिओ इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल। तर सिंपल तुम्हाला ऑडिओवरती काही अशा प्रकारे लॉंग प्रेस करायचं आहे आणि या ऑडिओला या लेअरच्या खाली घेऊन यायचं आहे। तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ग्रुपची लेअर बघायला मिळत असेल, तर सिंपल तुम्हाला या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे। ग्रुपच्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता ते एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे, तर सिंपल तुम्हाला याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे। याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही अशा प्रकारचे इथे बघू शकता एक 3 लेअर तुम्हाला इथे मिसिंग बघायला मिळत असतील। तर सिंपल मित्रांनो तुम्हाला पहिल्या इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे। इमेजवरती इथे क्लिक केल्यानंतर सिंपल मित्रांनो तुम्हाला जे कलर फिलचं ऑप्शन आहे, कलर अँड फिलचं जे ऑप्शन आहे याच्यावरती इथे क्लिक करून द्यायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता काही अशा प्रकारे तुम्हाला एक ऑप्शन बघायला मिळेल। तर सिंपल या स्टारच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण ज्या इमेज इथे यूज करता ह्या जर इमेज तुम्हाला हव्या असतील तर ह्या आपल्या मटेरियलसोबत देणं तर पॉसिबल नाही, तर आपण या सर्व इमेजेस मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सेंड करून देऊया। तर मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवरून ह्या इमेज इझिली तुम्ही घेऊ शकता। तर सिंपली मित्रांनो आपली जी पहिली इमेज आहे हे इथे आपण ॲड करून देऊया। तर बघू शकता मित्रांनो इमेज इथे ॲड झालेली आहे। तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, सिंपल तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे। इथून बॅक आल्यानंतर मित्रांनो जे दुसरी मिसिंगची लेअर आहे तर सिंपल तुम्हाला या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे। या लेअरवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलवरती जायचं आहे। कलर अँड फिलवरती गेल्यानंतर सिंपली या ऑप्शनवरती इथे स्टारचं क्लिक करून द्यायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तर सिंपल तो ओव्हरले व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता अशा प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ असणार आहे, तर हा सिंपली आपण ॲड करून देऊया। ओव्हरले व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर सिंपल तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो आपला ओव्हरले व्हिडिओ इथे ॲड झालेला आहे। तर सिंपल एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता जे 3 नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे।
या इमेजवरती इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला कलर अँड फिलवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमची जी इमेज आहे हे सिम्पली इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मी सिम्पल इमेज इथे ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण जे सर्व इमेजेस इथे ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ज्या इमेजवरती जे इमोजी बघायला मिळत असतील, तर हे इमोजी जर तुम्हाला बदलायचे असतील तर बघू शकता एक ग्रुपचा एक लेअर बघायला मिळत असेल तर सिम्पल तुम्हाला ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि बघू शकता इथून तुम्ही जे हे लेअर आहे इथून बदलू शकता. तर एवढं झाल्यानंतर सिम्पल तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळत असेल तर सिम्पल तुम्हाला पहिल्या बिटला येऊन जायचं आहे. पहिल्या बिटला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्या मटेरियलसोबत जे इमेजेस दिलेले आहेत तर त्या सिम्पली इथे स्टेप बाय स्टेप इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी सर्व इमेज इथे स्टेप बाय स्टेप इथे ॲड करून घेतो. इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि याला तो फेस कम्प्रेशन इथे सिम्पली करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण इमेज इथे ॲड केलेले आहे. इमेजेस इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला पहिल्या बिटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बिटला आल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्या मटेरियलसोबत मी एक तुम्हाला शॅडो इफेक्ट दिलेली आहे. तर ते शॅडो इफेक्ट सिम्पल तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता हे शॅडो इफेक्ट आपण इथे ॲड करून देऊया. शॅडो इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला शॅडो इफेक्टला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे शॅडो इफेक्ट आलं पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. तर एवढं केल्यानंतर पुन्हा तुम्हाला फर्स्ट बिटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बिटला इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मग मित्रांनो आपल्या मटेरियल्सवर तुम्हाला टेक्स्ट पेन जी दिलेली आहे तर ते टेक्स्ट पेन सिम्पली इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपल्या मटेरियल्सवर एकदम जबरदस्त आपण इथे टेक्स्ट पेन जी दिलेली आहे. तर टेक्स्ट पेन जी इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सवरती इथे क्लिक करायचं आहे. थर्ड नंबरच्या ऑप्शनवरती तुम्ही साईज थोडी लहान करून घ्यायची आहे. साईज लहान केल्यानंतर पुन्हा इथे फर्स्ट नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे खाली याला सेट करून घ्यायचं आहे. याला इथे खाली सेट केल्यानंतर मित्रांनो या टेक्स्ट पेनला सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता तो सिम्पली इथे ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला या इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली थ्री डॉटवरती इथे क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट सिम्पली करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट इथे केल्यानंतर सिम्पली आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बिटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बिटला आल्यानंतर मित्रांनो आपण इथं ज्या इमेजेस इथे ॲड केलेले आहे तर सिम्पली या सर्व इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. बघू शकता मित्रांनो आपण या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं केल्यानंतर आपला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा सिम्पल तुम्हाला ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशा काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.